नमस्कार मंडळी, मी मिताली बाबल आणि ही माझी आई भारती बाबल आदी पोटोबा या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करते। आज माझी आई दाखवणार आहे मालवणी पद्धतीची कारल्याची भाजी। चला तर मग बघूया त्यासाठी लागणारे साहित्य। सहा ते 7 बारीक चिरलेली कारली, बारीक चिरलेला अर्धा कांदा फोडणीसाठी, उभे चिरलेले 2 कांदे वाटण्यासाठी, अर्धी वाटी ओले खोबरे, उभ्या चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या 4 ते 5, पाव चमचा हळद, फोडणीसाठी 2 चमचे तेल, चवीनुसार मीठ। थोड्याशा तेलामध्ये उभा चिरलेला कांदा आणि बारीक किसलेलं खोबरं हे एकत्र भाजून घेतले आहे। पहिल्यांदा आपण गॅस चालू करूया आणि त्यावर कढई ठेवूया। आता कढई चांगली तापली की त्यामध्ये आपण 2 चमचे तेल टाकूया। तेल आता चांगलंच तापले आहे। त्यामध्ये आता आपण हिरवी मिरची आणि कांदा टाकू। आता कांदा आणि मिरची परतवून घेऊया। त्यामध्ये आता कारलं टाकूया। कारलं मीठ टाकून मळून घेतलं आहे आणि पाणी येईल ते टाकून दिलेलं आहे। कारली चांगलीच परतून झाल्यानंतर आता वरून आपण थोडंसं तेल टाकूया भाजी शिजण्यासाठी। आता परत परतवून घेऊया। ही पूर्ण भाजी आपण पूर्ण तेलातच शिजवणार आहोत। यामध्ये पाण्याचा जराही वापर करायचा नाही। भाजी शिजत असताना चवीनुसार मीठ टाकावे। मीठ टाकून झाल्यास थोडा परतावे। आता भाजीमध्ये थोडीशी हळद टाकून घेऊया। आता भाजी परतून घेऊया। कारली आणि कांदा कुरकुरीत होईपर्यंत आपण परतून घ्यायची आहे भाजी। कारली आणि कांदा कुरकुरीत झाली आहेत। आता त्यामध्ये आपण वाटण घालूया। आणि आता भाजी आपण परतून घेऊया। अशा प्रकारे तयार आहे मालवणी पद्धतीची कारल्याची भाजी।
रेसिपीमध्ये कांद्याचा वापर जास्त केला तरी हरकत काही नाही. तर काय मग मंडळी, कशी वाटली तुम्हाला आमची आजची रेसिपी? आजची रेसिपी आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.